परमेश्वरा इतका वेळ चल इच्छित ना ठेव पिशवीच घेऊन जायचं कमी आहे 22 कुठे बसायचं इथेच बसू फायनली आकाशीला भुजिंग खायला गाडीच्या लाईट मध्ये माऊ जाताना चढते शिकणार कुठे तसं नाही पाहत मग किती पोहे आहेत ह्याच्यात तुला आवडत नाहीत ना पोहे खा खा बघ कसं फुललं जोरमार नाही तो भेटायचं नाही हे पाठीमागे ठेवा नाही तर कसं आहे ती नाव पण ना राजोरी कसं आहे रात्र झाली आहे भुजिंग खायला आलंय आज नाही आला भरपूर लेट झाला पण मजा आली समुद्राच्या इथे गेलेलो काय नाही समुद्रावर आतमध्ये घेतलं मग पुढे नाही गेलो परत चाललो आता हे झालं काय ती तुमच्या मागेच बसलाय सगळं पाहिलेलं आहे